राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष महबूब शेख यांच्यावरील आरोप प्रकरणात आता नवा ट्विस्ट आलाय. शेख यांच्यावर बलात्काराचा आरोप करणाऱ्या तरुणीने घुमजाव केलाय. या प्रकरणी आरोप करणाऱ्या तरुणीने भाजपच्या प्रवक्त्या चित्रा वाघ यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. याआधी देखील चित्रा वाघ यांनी शिवसेनेचे नेते रघुनाथ कुचिक यांच्यावर गंभीर आरोप केले होते, पण काही दिवसांनी या प्रकरणातल्या पीडितेने चित्रा वाघ यांच्यावर गंभीर आरोप करत तक्रार दाखल केली होती. या सगळ्याबद्दल महबूब शेख आणि भाजप प्रवक्त्या चित्रा वाघ काय म्हणतात बघूया. अजून माझ्या हातात एफआयआरची प्रत पडली नाही, त्यामुळे मला त्याच्याबद्दल अधिक काय म्हणलं तिने माहीत नाही. पण भाजपच्या कोणत्या तरी दोन नेत्यांनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी त्या मुलीला प्रवृत्त केलं. मी पहिल्या दिवशीपासून सांगत होतो की माझं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा हा कट आहे, कुणाच्या तरी डोळ्यात खुपतंय. मी डोळ्यात पाणी आणून सांगत होतो की माझी नार्को टेस्ट करा, मी असा कोणताही खान प्रकार केलेला नाही. पण आज तो सगळ्यांच्या समोर त्या मुलीच्याच माध्यमातून आलाय, याच्यावर मी सविस्तर बोलल आणि जे लोक याच्यामध्ये इन्वॉल्व आहेत त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई हा महबूब शेख केल्याशिवाय राहणार नाही. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष महबूब शेख याने माझ्यावरती बलात्कार केला आणि मला न्याय मिळण्यासाठी मदत करा असं आमच्याकडे सांगत आलेली पीडिता हिने घुमजाव केलेला आहे आणि आता तिचं असं म्हणणं आहे की चित्रा वाघ आणि सुरेश धस यांच्या सांगण्यावरच मी हा गुन्हा दाखल केला. तर मला पुन्हा एकदा सगळ्यांना सांगायचंय की या प्रकरणामध्ये सुद्धा जी काही चौकशी असेल त्याला सामोरं जायला आम्ही तयार आहोत. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.